आता हा साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय करून भयंकर ॲलर्जी, शरीरावर रॅशेस येणे, पुटकुळ्या येऊन लाल होणे, यामधून पाणी निघणे किंवा अंगाला खाज येणे, या सर्व समस्यांपासून मुळापासून सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी शरीराला जर वारंवार खाज येत असेल, यामुळे रॅशेस येत असतील किंवा पुटकुळ्या होत असतील, अथवा तुम्हाला कुठल्याही प्रकारची ॲलर्जी असेल आणि वारंवार स्किन लाल होऊन हा त्रास जाणवत असेल, तर या त्रासापासून सुटका करून देण्यासाठी अत्यंत नॅचरल आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि तुम्ही कितीही गोळ्या घेऊन ट्रीटमेंट घेऊन थकला असाल आणि वर्षानुवर्षे तुमचा हा त्रास जातच नसेल, कितीही प्रयत्न करून थकला असाल, तरी देखील यापासून नक्कीच फायदा होणार आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम यापासून जाणवतोच, कारण बऱ्याच लोकांनी हा उपाय केलेला आहे आणि यापासून त्यांना फायदा देखील झालेला आहे. म्हणूनच हा उपाय मी तुम्हाला दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला देखील ॲलर्जी असेल किंवा या समस्यांना तुम्ही सामोरे जात असाल, तर यापासून सहजतेने घरच्या घरी तुमची सुटका होणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे जवस, अळशी, यालाच आपण फ्लॅक्स सीड्स म्हणून देखील ओळखतो. आणि अळशीमध्ये कॅल्शियम व प्रोटीन देखील भरपूर असते, यामुळे हाडे देखील मजबूत होतात व कॅल्शियमची देखील कमतरता असेल तर ती भरून निघते. तर यासाठी अर्धी वाटी भरून जवस येथे मी घेतली आहे. एका वेळेस तुम्ही जास्त देखील जवस घेऊन तयार करून ठेवली तरी देखील चालेल, म्हणजे वेळोवेळी आपल्याला याचा वापर करता येतो. तर प्रथम ही जवस भाजून घ्यायची आहे आणि जवस छान खरपूस भाजायची आहे. जवस येथे छान भाजली गेली आहे. ही थोडी थंड होऊ द्या आणि थंड झाली की याची पावडर तयार करायची आहे. हे बघा, याप्रमाणे ही पावडर छान बारीक वाटून घ्यायची आहे आणि एका बॉटलमध्ये भरून ठेवली तरी देखील चालेल. मी इथे एका पात्रात काढून घेणार आहे. तर ही जी पावडर आहे ही आपल्याला 1 चमचा घ्यायची आहे. एका पात्रात काढून घ्या आणि यामध्ये अगदी 2 चुटकी इतका खाण्याचा सोडा टाकायचा आहे, जो आपण घरात वापरतो कुकिंग सोडा. तो सोडा टाकून हे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ही तयार झालेली पावडर सकाळी उपाशी पोटी एक वेळेस व रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा याप्रमाणे ही तयार करून घ्या व पुन्हा रात्री झोपण्यापूर्वी जेवणानंतर 1 चमचा भरून पावडर असे 2 वेळेस ही पावडर खाऊन घ्यायची आहे. आणि खाल्ल्यानंतर 1 ग्लास भरून कोमट पाणी यावर पिऊन घ्यायचे आहे. आणि असे आपल्याला एका वेळेस 250 ग्राम अळशीचा वापर करून, आणि हा उपाय आपल्याला कधीपर्यंत करायचा आहे, तर अळशी ज्या वेळेस आपण घेणार आहोत त्यावेळेस साधारण 250 ग्रॅम म्हणजेच पावशेर अळशी एका वेळेस घ्यायची आहे. आणि जोपर्यंत ही अळशी संपूर्ण संपत नाही तोपर्यंत आपल्याला दररोज हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत हा उपाय संपेल त्याआधीच आपल्या या समस्या मुळापासून संपूर्ण बऱ्या होण्यास मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा आणि सोपा घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक व शेअर करायला विसरू नका, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा जाणवेल. वेळात वेळ काढून व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.